पनवेल जवळील अजिवली हद्दीतील नवकार लॉजिस्टिक मधून परदेशातून अवैधरित्या आयात केलेले 362.59 कोटी रुपयांचे हिरोईन नामक अंमली पदार्थ हस्तगत केलाय. राज्यात हस्तगत करण्यात आलेल्यांमधला हा सर्वात मोठा साठा आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेला पंजाब पोलिसांचं स्पेशल ऑपरेशन सेल कडून नावाशेवा पोर्ट येथे दुबई येथून कंटेनरमध्ये अंमली पदार्थ दडवून 15 डिसेंबर 2021 रोजी भारतात आणल्याची व सदरच्या कंटेनरमधील माल घेण्यासाठी अद्यापही कोणी आले नसल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्तांना मिळाली होती. प्राप्त झालेल्या माहितीची पोलीस आयुक्त बिपिन कुमार सिंग यांनी गंभीर दखल घेऊन उपायुक्त सुरेश मेंगळे यांच्या नेतृत्वाखाली व अपर पोलीस आयुक्त महेश घुरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने सदर कंटेनरचा शोध सुरू केला. शोध सुरू असताना सदरचा कंटेनर हा दुबई येथून नावाशेवा पोर्ट येथे आयात केला असल्याचे व सदर कंटेनर पनवेल जवळील आजिवली येथील नवकार लॉजिस्टिक येथे उतरवण्याची आल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. सदर कंटेनरमधील आयात केलेल्या मार्बल्स घेऊन जाण्यास कोणीही दावा न केल्याने सदर कंटेनरचा संशय आल्याने कंटेनरची 50 सक्षम पाहणी करण्यात आली. यावेळी कंटेनरमधील पूर्ण मार्बल्स बाहेर काढल्यानंतर कंटेनरच्या दरवाजाला असलेल्या फ्रेमची बारकाईने पाहणी केली असता फ्रेममध्ये कोणता तरी अंमली पदार्थ लपवला असल्याचा संशय बळावल्याने फ्रेम कटर मशीनच्या सहाय्याने कापण्यात आली. यामध्ये हिरोईन नामक अंमली पदार्थ असलेले 72.518 किलोग्रॅम वजनाचे व सुमारे 362.59 कोटी रुपये किमतीचे प्लास्टिक कागदाच्या वेष्टनामध्ये पॅक केलेले एकूण 168 पॅकेट्स मिळाले. याबाबत पनवेल तालुका पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ संगणमत करून अवैधरित्या भारतात आयात व निर्यात करणारे शिपर्स व आयात व निर्यात दरम्यान प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्या इसमान विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा करत आहे.